पाच राज्याच्या निवडणुकांमध्ये दुफळी आणि पक्षांतर्गत वाद हा मुद्दा सर्वात जास्त परिणाम करणारा ठरलेला दिसून येतो. कारण गोव्यामध्ये भाजप अंतर्गत दुफळी होती, संघ वर्सेस भाजप असा गेल्या 6-7 महिन्यांमध्ये वाद निर्माण झाला होता. त्या वादाचा परिणाम म्हणून भाजपवरती गोवा राज्यामध्ये परिणाम झाला. दुसरा मुद्दा म्हणजे उत्तराखंडामध्ये काँग्रेस अंतर्गत दुफळी होती आणि काँग्रेसमधील उच्च जातीय नेतृत्व आणि त्यांच्या विरोधात असणारे हरीश रावत त्यांचे नेतृत्व या दोघांच्या दुफळीमधून उच्च जातीय नेतृत्व भाजपमध्ये गेले. या दुफळीचा परिणाम म्हणून काँग्रेस पक्ष हा उत्तराखंडामध्ये पराभूत झाला. तिसरं दुफळीचं महत्त्वाचं उदाहरण म्हणजे ते पंजाबचं आहे. पंजाबमध्ये एका अर्थाने भाजप पराभूत होत आहे. भाजपपासून दूर जाण्याची प्रक्रिया सुरू झालेली होती आणि ही प्रक्रिया साधारणपणे लोकसभा निवडणुकीपासून सुरू झाली होती आणि त्यानंतर पुढे एका अर्थाने अडवाणी गट विरोधी मोदी गट अशी स्पर्धा सुरू झाली. या स्पर्धेमध्ये शत्रुघ्न सिन्हा सिद्धू यांनी एका अर्थाने मोदी गटाला विरोधच केलेला होता आणि त्याच गटातील म्हणून सिद्धू हे भाजपमधून बाहेर पडले आणि ते काँग्रेसशी संलग्न झाले. या सर्व दुफळीचा परिणाम म्हणून भाजपला देखील पंजाबमध्ये मोठा फटका बसला दिसतो. म्हणजेच पक्षांतर्गत वाद आणि दुफळी या दोन मुद्द्यांमुळे भाजपला आणि काँग्रेसला देखील या निवडणुकीमध्ये पराभवाला सामोरं जावं लागलेलं दिसून येतं. परंतु काँग्रेसला सर्वात जास्त यश हे पंजाब राज्यामध्ये मिळालेलं आहे आणि पंजाब राज्याच्या तिन्ही विभागांमध्ये म्हणजेच मालवा दुआब आणि माझा या तिन्ही विभागांमध्ये काँग्रेसला सर्वात जास्त जागा मिळाल्या आणि काँग्रेसला स्पष्ट बहुमत मिळालं. म्हणजेच काँग्रेस हा पक्ष पंजाबमधून आता नव्याने उभारी घेणार अशी प्रक्रिया सुरू झालेली दिसून येते. ही देखील भारतीय राजकारणातील एक मोठी चित्तवेधक घटना आहे असं आपल्याला दिसून येते.